तर ऑलमोस्ट याचे झालेले आहे 9.5 युरो, 800 साडेआठशे रुपये, 850 च्या थोड्या वरती झाले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे 11:45 आणि थोड्या वेळात मी बेलाला आणायला जाणार आहे. घरातलं नेहमीसारखं आवरून झालं, माझं जस्ट आवरून झालेलं आहे. फक्त मी अजून स्किनला काही लावलेलं नाही, फक्त आहे ना मी विटॅमिन सी लावलेला आहे आणि मॉइश्चरायझर लावलेला आहे. आणि तुम्हाला मी एकदा दाखवलं होतं का, ग्लासमध्ये ना मी गवती चहाचं आहे ना मूळ आहे ना असं पाण्यात ठेवलं होतं आणि रोज पाणी चेंज करते, तर याला आहे ना एकदम थोडंसं आहे ना मूळ आलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, दिसते का नाही? पण हे बघा, इथे ना हलकस असं मूळ आलेलं आहे त्याला, आणि हे बघा वाढतं सुद्धा आहे. आणि ही जी काडी होती ना एकदम पातळ होती, पण आता हे ना जाड झालेली आहे आणि रोज पाणी चेंज करते. आणि याला थोडेसे असे मूळ आले ना तर मी त्याला ना कुंडीत लावणार. थँक्यू सो मच ज्याने ज्याने मला कमेंट्स केले होते का गवती चहाची जी काडी आहे ना ती पाण्यात लाव. आणि स्वयंपाकाला काय बनवायचं ते अजून काही ठरलेलं नाही आहे. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे, काल पण खूप पाऊस चालू होता, आज पण खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे ना असा कंटाळा येतो कधी कधी. आणि त्याच्यामध्ये बेलाला पण आणायला जायचं असतं आणि मनोजला ना त्यावेळेस ना वेळ मिळत नाही, मनोजची ना कंटिन्यू मिटिंग्स चालू असतात त्यामुळे. तर आज ना बेला, काल बेला म्हणत होती मम्मा मला फिश खायची आहे, तर बघूया आता पॉसिबल झालं तर आज फिश फ्राय बनवेन मी तिच्यासाठी. आणि परी काय एवढी आवडीने खात नाही, तिने खाल्ली तर मग चांगलीच गोष्ट आहे. चला मग थोडंफार मी आवरून घेते, स्वयंपाकाला काय बनवायचं ते बघते आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी सगळ्या शेअर करणच. आणि आज बरोबर 7 वाजता मला प्रॅक्टिसला सुद्धा जायचं आहे, तर 6 वाजेपर्यंत मला सगळं आवरून ठेवायचं आहे, तर बाकीच्या गोष्टी तर मी तसं शेअर करणारच. चला तर जस्ट घरी आली मी आणि बेलाला घ्यायला गेली मी स्कूलला. जी स्कूल सुटली आणि मी तिला तिच्या जवळ जात होते, 1 मिनिट थांब ना बाबू, तर मी तिच्या जवळ जात होते तर बेला समोर आली, मला म्हणते मम्मा एक गोष्ट सांगू का? म्हटलं काय? तर मला ना फिश खायची, तू माझ्यासाठी बनवते का? मला एवढं हसायला आलं ना. काय खायचं तुला? तुला काय खायचं सांग. हा पण तुला काय खायचंय ग? फिश. तुला खावीशी वाटते का? का बरं आठवण आली तुला फिश खायची आज? तुला आवडतं फिश म्हणून. आता तिला चिकन आणि फिश खूप आवडते, पण मग नॉर्मली ती म्हणते मम्मा मला चिकन खायचं, पण आज आलेल्या स्कूल सुटले जाऊन येते मम्मा एक सांगू का एवढं तोंडकडून मला फिश खायचे तू बनवते का? मला खरंच एवढं हसायला आलं ना, तर ती म्हणते का ग म्हणे मला आठवण आली आज. तर ते फिशचं नाव ऐकून आहे ना मला मम्मीची पण लगेच आठवण आली, कारण की मम्मी ना आम्ही ना इथल्या मॉलमध्ये जायचो, हो फिश आणायला जायचो आणि फिश बनवायचो. आणि मम्मी होतो तर मग तेव्हा जास्त वेळ आम्ही ना नॉनव्हेज बनवलं. आणि आता नवरात्र होते म्हणून परीबेलाला मी अंडं पण देत नव्हते, घरात घट बसलेले असतात मग अंडं वगैरे काहीच चालत नाही, तर ते काहीच आणलं नव्हतं मी यावेळेस जेव्हा आहे ना मी किराणा वगैरे भरलं होतं तेव्हा. तर आज दुपारी पॉसिबल झालं तर मग तिच्यासाठी मी फिश घेऊन येईन, ती पण खाईल मी पण खाईल. तर चला मग मी आहे ना स्वयंपाकाला सुरू. आणि खरं सांगू का आज आहे ना मला स्वयंपाक करायला इतका कंटाळा येतोय, असं वाटतं आज काहीच स्वयंपाक करायचं नाही, मला जेवायला पण देऊ नका आणि स्वयंपाक पण करायला लावू नका, अक्षरशः मला आज असं वाटतंय. पण मग काय करणार, स्वयंपाक तर करावाच लागणार आहे, स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. पण मी ना विचार करते फक्त वरण भात बनवते आणि पापडाची चटणी बनवते, बाकी चपात्या वगैरे काहीच करावं असं वाटत नाही, मला खरंच खूप कंटाळा आलेला आहे आज. चला वरण भातच बनवते मी आणि नंतर बोलते. तर दुपारी जेवण झाल्याच्या नंतर मला परत व्हिडिओ शूट करता आला नाही, जेवण झालं आणि त्यानंतर मग थोडा वेळ बसले बेलासोबत ना टाइम स्पेंड करत होते, त्यानंतर मग किचनमध्ये आले, किचनचं आवरते आता. आणि मी आता थोडा वेळ चहा ठेवणार आहे आणि तिथून जाणार आहे आमच्या इकडचं जे स्टोअर आहे ना, म्हणजे शॉप आहे ग्रॉसरी स्टोअर, तर तिथे जाणार आहे. आणि आमच्या बेला मॅडमसाठी फिश घ्यायला जायचं आहे, बघू आता तिला कोणती फिश खायची, प्रॉन्स खायची आहे का अजून काही दुसरं काही घेऊ तिला. तर मला कधीची मागं लागले, चल ना कधी जायचं तिला म्हटलं थांब दिले, चला खूप दिवसानंतर आम्ही फिश खाऊ. आणि जास्त फिश काय बनवत नाही आणि नॉनव्हेज पण जास्त बनवत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. चला चहा ठेवते, चहा घेते आम्ही जेव्हा निघू तेव्हा मग मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही इथल्या ग्रॉसरी स्टोअर जवळ आलेलो आहोत जे आमच्या घराजवळ आहे. आणि आज आपल्याला आपली BMW कार पण भेटणार आहे 4 दिवसानंतर. आणि अगोदर तुम्हाला दाखवलं होतं का पुढे ना कुठल्या ठिकाणी ना डॅमेज झालं होतं, आणि आम्ही बघायला खूप एक्सायटेड आहोत कारण की आपली गाडी नवीनच होती तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. आता आम्ही चाललो आहोत फिश आणायला आणि थंडी खूप आहे,
चला आणि बेलाला कोणती फिश आवडते माहिती नाही, पण बघूया तिचं रिॲक्शन. आणि तिला खरंच नॉनव्हेज खूप आवडतं, फिश असो चिकन असो ती खूप आवडीने खाते. आणि आता हॉलोवीन मन चालू आहे तर इथे इतकं छान डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला सुद्धा दाखवते. थांबा बेला, हे काय? वा, सो ब्युटिफुल. आणि इथे बघा फेसवर पेंट करताय बेला, तुला करायचं? तर इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे. हॅलो, बेला हॅपी? बेला असं कर, बेलानी बेलाला असं खूप आवडतं ना परी, है ना बेला? परी स्कूलमध्ये आहे ना, अर्धा तास होऊन गेला. हो, अर्धा तास आहे अजून परीला यायला. आता बेला इथं छान पेंट करते. परती बघ, असं नाही, नॉर्मल बघ, नॉर्मल क्लोज कर आईस. हा गुड, परती बघ. गुदी गुदी होते, हलू नको. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे का, असं इथे काय पण असं इथला जो सण असतो ना, तर अशा वेळेसना फेस पेंटिंग असो किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात ना, तर त्या फ्री ऑफ कॉस्ट असतात. आणि हे जे आहे ना फ्री ऑफ कॉस्ट, ते मॉलकडनंच असतं आहे की नाही? आणि तुम्हाला सांगितलं हॉलोवीन मंथ चालू आहे, तर मग अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवतात. आणि मुलांना फेस पेंटिंग खूप आवडते, परीला पण खूप आवडते, बेला पण खूप आवडते. पण मग परी येण्याच्या अगोदर आम्हाला हे सगळं घ्यायचं होतं, नाही तर मग उशीर झाला असतं आहे की नाही? त्यामुळे ठीक आहे, नेक्स्ट टाईम दाखव तुझी फेस पेंटिंग. ही आहे बेलाची फेस पेंटिंग. आवडलं? यू आर लुकिंग व्हेरी ब्युटिफुल बेला. चला चला फिश आणायला. आवडत ना तुला? शार्क कुठं गेला? स्टार भेटली का? समोरची बघते दीदी. तर इथे किंग फिश आहे, पण ती छोट्या साईजची आहे, तर मी तीच घेते. मी ठरलं किंग फिश. काय म्हटलं? त्यांना सांगितलं क्लीन करून द्या, ते म्हणत ठीक आहे क्लीन करून देऊ. आम्ही अगोदर वजन करून घेतील आणि किती प्राइस झाली ते चेक करतील आणि मग ते क्लीन करून देतील. फोर पीसेस घेतले. तर ऑलमोस्ट याचे झालेले आहे 9.5 युरो, 800-850 रुपये. 850 थोडं वरती, 850 थोड्या वरती झाले. आणि आपल्या इथे कसं, अगोदर फिश घ्यायची असेल तर वजन करतात आणि मग क्लीन करतात. तर इथे काय करतात, अगोदर यांना क्लीन करतात आणि मग वजन करतात आणि मग बिल बनवतात, हे की नाही? चला आता हे आपण तिथे जाऊया आणि बिल करू. हे लाव, खुश झाले, एकदम खुश झाले. चला, तर मग अशी घरी आलो आणि त्यानंतर 10-15 मिनिटांनी परी सुद्धा आली.
आणि अगोदर मी ना फिश फ्राय बनवून घेणार आणि तसं मला ना परीला देता येईल आणि बेलाला सुद्धा देता येईल. आणि आता फक्त एकच तास राहिलेला आहे, दीड तास राहिलेला आहे, सॉरी, मला जायचं आहे प्रॅक्टिसला. आणि 7 वाजताची प्रॅक्टिस असते आणि 6:30 जावं लागतं, म्हणजे 7:45 मी पोहोचणार तिथे. तर ऑलरेडी ही फिश यांना क्लीन करून दिलेली आहे त्यांनी, पण मी परत यांना क्लीन करून घेणार, कट करणार आणि छान मॅरिनेशन करून ठेवणार, म्हणजे लवकर मला फ्राय करता येईल आणि टेस्ट पण छान लागणार. आणि तुम्हाला मी सांगितलं मी किंग फिश आणलेली आहे आणि छोट्या साईजच्या छान मिळाल्या, म्हणजे कसं बनवता पण नाही तर पटकन आणि मग ते संपून पण जातील. चला तर फिश छान आहे ना, मी क्लीन करून घेतली आणि आता या एका ताटामध्ये ठेवलेली आहे. आता मी हळद आणि मीठ आणि लिंबू आहे ना यामध्ये स्क्वीज करून यांना थोडंसं मॅरिनेशन करायला ठेवणार आणि त्यानंतर मग सगळे मसाले वगैरे आपण जसं सगळं ऍड करतो तसं करणार. आणि बेला सारख्या सारख्या किचनमध्ये चक्कर मारते, होतंय का नाही, कधी होणार कधी होणार. तर फिशला कोटिंग करण्यासाठी इथे घेतलेला आहे थोडासा रवा आणि थोडस तांदळाचं पीठ घेणार मी. तर बेलाच्या चक्रात तुम्ही बघू शकता किचन मध्ये काय झालं, काय बघते तू, फक्त फिश बघते मम्मा. हो बघायचं फिश, मी फ्राय करते मग तुला देते. ओके, मी तुला आवाज देते मग. हा जा तिकडे जाऊन बघ, जा हॉलमध्ये. चला कोटिंग साठी पण सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, इथं मसाला पण सगळं लावून घेतलं मी, लाल मिरची पावडर वगैरे. तांदळाच्या पिठामुळे कसं एकदम छान आणि क्रिस्पी होतील नाही का. परीला म्हटलं मी तुला भरवते, मग ती ऍग्री झाली. तेल पण गरम झालेलं आहे, लावून घेतलं छान. आणि फिश एकदम फ्रेश आहे नाही का, एकदम मस्त. तर एका साईडला छान फिश फ्राय होत आहे आणि आता वाजलेले आहे 6:45. थोड्या वेळात आम्ही ना गरमागरम ना फिश फ्राय एन्जॉय करणार आहोत. आणि मी प्रॅक्टिसवरून आल्याच्या नंतर मनोजसाठी ना पनीर भुर्जी आणि पराठे बनवणार आहे, कारण की त्यांना आता लगेच भूक लागलेली नाही आहे. तर त्यांनी सांगितलं तो आल्याच्या नंतर बनवलं तरी चालेल, कोमल काहीच हरकत नाही आहे. तर मी म्हटलं ठीक आहे चालणार. आणि आज आमची ना मला असं वाटतं शेवटची प्रॅक्टिस असणार आहे, कारण की हॉलोविनच्या सुट्ट्या इथे सगळ्यांना लागलेल्या आहेत आणि या सॅटर्डेपासून आहे ना सगळ्यांना सुट्ट्या लागल्या आणि आपली गाडी ना आलेली आहे गराजमधून मनोजने, ती व्हाईट कलरची गाडी जी दिली होती ना आपल्याला BMW ने 2-3 दिवसासाठी वापरण्यासाठी, तर मनोजने आता ती दिलेली आहे आणि फायनली आपली BMW कार आलेली आहे. आणि पुढे तुम्हाला एकदा दाखवलं होतं का कुठे डॅमेज झालं होतं जेव्हा ऍक्सिडेंट झालं होतं, तर आता तुम्हाला दाखवते ते रिपेअर झाल्याच्या नंतर. थांबा आलं पुढचं रिपेअर, बरी गाडी आली आपली. अरे वा छान वॉश पण करून दिली ना, किती छान ना. आणि नंबर प्लेट आपली डॅमेज झाली पण ती पण रिप्लेस केली, हा नवीन लावली ना, कारण ती पण इन्शुरन्स मध्ये क्लेम होते. हो व्यवस्थित झालं. आता गाडी आपली स्वतःची गाडी, ती आपली स्वतःची गाडीच राहते की नाही, आपली गाडी बघा छान वाटतंय ना. हो ते कार सीट ते फिश सवा सीट पर्यंत, हो ना फिश सवा सीट पर्यंत कार सीट काढून ठेवलं तुम्ही. हो ठेवत आहे ना कारसे. छान आणि एकदम क्रिस्पी अशी फिश फ्राय झालेली आहे आणि फिशचा वास बाहेरपर्यंत येत होता मस्त. आता लेमन स्क्वीज करतो आणि फिश एन्जॉय करतो. चला बेला फिश झाली, फिश रेडी आहे. लेमन स्क्वीज करू आपण. ओके
खूप छान लागलं. ओके बिलाचं रिॲक्शन बघूया. चला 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 चला. काय बिल हे कस आहे? भारी झालं. एक बारी घे ना, घे ना, मी भारवते तुला. चल आम्ही मस्त आता फिश एन्जॉय करतो, परीला पण मी खाऊ घालते. आणि बेला तर फूड एकदम, तुला नॉनव्हेज खूप आवडतं ना बेला? असं करू देते काय त्याच्यामध्ये बेला? हे देते सॉफ्ट वाला पाहिजे तुला. ठीक आहे देते, गरम आहे, थांबा. चला आता आम्ही फिश एन्जॉय करतो आणि नंतर बोलते तुमचं. हे केलं माझं पार्सल. गुड, काल भेटलो तो हे पार्सल तुला. हा बर्गर किंग मधून. तर आता वाजलेले आहे बरोबर 6:30 आणि 7 प्रॅक्टिस स्टार्ट होते आणि मी रेडी झालेले आहे आणि फिश फ्राय खूप छान झाली होती आणि मी थोडीशीच खाल्ली कारण की मला प्रॅक्टिस करायची आहे आणि बेलाने खूप आवडीने खाल्ली फिश. बेला तुला आवडली का फिश? कशी होती? मी ही पेंटिंग केलं. हो आणि फिश कशी झाली होती? छान झाली. आणि मी जाणार आहे बसने आणि इथून डायरेक्ट बस आहे ना ग्राउंडच्या इथेच येते म्हणून मग मी आता बसने चालले आणि पोहोचायला फक्त 10 ते 15 मिनिटं लागणार. चला मी पोहोचते आणि तिथे गेल्याच्या नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि माझ्या मागे दिसतंय ना हे बस स्टॉप आहे आणि इथे जस्ट मी उतरले आता आणि हे समोर दिसतंय ना तुम्हाला हे ग्राउंड आहे आणि खालच्या फ्लोअरला ग्राउंड आहे आणि वातावरण एकदम मस्त आहे, जास्त थंडी नाही काही नाही. तर हे आहे आमचं ग्राउंड. तर जस्ट घरी आले मी आणि आता वाजलेले आहे 9:05 आणि आज एकदम दमल्यासारखं झालं, वर्कआउट झाला खूप आणि आता पाय दुखायला लागले आणि आज एवढं घायघाय केली ना मी, फिश फ्राय केली आणि खाली परीला आहे ना अजिबात फिश आवडत नाही. मी इतकं तिला म्हटलं का तो फिश का मी तुला भरवते, पण काय माहिती काय झालं, अगोदर आहे ना 1 वर्षापूर्वी आहे ना तिला चिकन आवडायचं, फिश आवडायची, पण आता माहिती नाही तिला आहे ना आता फिश आणि चिकन आहे ना अजिबात आवडत नाही आणि ती म्हणून सारखी आता व्हेजिटेरियन झालेली आहे. तिला पनीरच्या भाज्या आवडतात, परत जे व्हेजिटेबल्स आहे ते आवडतात, फक्त आता घरात नॉनव्हेज खाणारं फक्त कोण आहे? बेला आणि मीच आहे, बाकी कोणीच नाही आहे. तर शेवटी परीने नाहीच खाल्ली, खूप टेस्टी झाली होती, तिला एक घास दिला तरी पण म्हणजे छान झाली पण मला नको. तर काय नाही, मनोजला जोडी झाली आता परी. काय हो ना, मनोजला झाली आता जोडी आणि बेला मला जोडी झालेली आहे. म्हणजे कुठं बाहेर जेवायला जाऊ तर बेला माझ्यासोबत राहिले की नाही. तर छान झाली प्रॅक्टिस आणि आज ना काही एवढी काही थंडी नव्हती ना, तर 2-3 दिवसापूर्वी खूप थंडी होती आणि तिथून आल्याच्या नंतर असं थकल्यासारखं होतं ना डेंजर, पण मग आल्याच्या नंतर मग बाकीचं थोडंफार आवरायचं राहतं, ते पण आवरायचं आणि किचनचं आवरायचं बाकी आहे. मी जाताना ना किचनचं काहीच आवरून गेली नव्हती, फक्त ना पटकन जेवण केलं आणि लगेच मग मी तयारी केली आणि लगेच निघाली आणि परीचं पण जेवण झालं होतं ऑलमोस्ट, स्कूलमधून आली तेव्हा तिने जेवण केलं, मग बेलाने मी फिश फ्राय खाल्लं आणि मनोजला भूक नव्हती. आता मनोजला थोडंफार काहीतरी बनवते त्यांच्यासाठी आणि मग त्यांचं झाल्याच्या नंतर मग मी किचनचं आवरते, कारण की किचनचं आवरल्याशिवाय ना मी झोपत नाही. आणि उद्या सकाळी जेव्हा उठतो ना पर्यन बेलाचा टिफिन बनवायला, तर मग तो असं पसारा दिसतो ना, मग असं थोडंसं ना चांगलं नाही वाटत. तर असा होता आजचा दिवस आणि सिम्पल ब्लॉग होता, व्हिडिओ स्टार्ट केला आणि बेलाने फेसवर पेंटिंग सुद्धा केली आणि मस्त खूप दिवसानंतर फिश फ्राय खाल्लं आणि मला असं वाटतं शनिवारी कोजागिरी पौर्णिमा आहे ना, तर पटकन सण येतात ते आणि निघून पण जात आहे, नवरात्र पण आले होते आता संपून गेली नवरात्र. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बेला येते का एंड करायला? आता का माहिती येत नाही, येईल तरी. आली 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 ये हळू. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला, झोपली होती बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आता आपण थोड्या वेळाने रिमूव्ह करू. ओके रिमूव्ह करू आणि झोपून घेऊ, ब्रश करायचा, ही पेंटिंग रिमूव्ह करायची आणि झोपून घ्यायचं. ओके नाही पुसायचं बाबू, तो पेंट असतो ना. बघा ना अजिबात हात लावून नाही दिला कोणाला, तिला स्वतःलाच एवढं बघते सारख्या मिरर मध्ये ती. मला म्हणते मम्मा मी छान दिसते ना, पण व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओ मध्ये, तो पण तो सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.